या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं। पहाटेच्या शपथविधीवेळी जे सरकार स्थापन झालं त्याला राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची संमती होती, असा मोठा गौप्यस्फोट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलाय। कणकवलीतील सावडाव गावामध्ये प्राथमिक शाळेतील 3री ते 6वी पर्यंतच्या 6 मुलांना अनोळखी इसमांकडून किडनॅप करण्याचा प्रयत्न झाल्याची माहिती सावडावचे माजी सरपंच दत्तात्रय काटे आणि शिक्षकांकडून देण्यात आली आहे। पत्रकार वारीचे प्रकरण खासदार विनायक राऊत कोणाला तरी वाचवण्याचा प्रयत्न करतात असा आरोप भाजप प्रदेश सचिव निलेश राणेंनी केलाय। ठाकरे गटाकडून भाजप आणि बाळासाहेबांच्या शिवसेनेला मोठा धक्का दिलाय। निरवडे येथील मेळाव्यात हा पक्षप्रवेश झाला। 650 पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी विनायक राऊत यांच्या उपस्थितीत शिवबंधन बांधलंय। एका व्यावसायिक शिक्षण संस्थेत शिक्षण घेणाऱ्या एका विद्यार्थ्यानं गळफास लावून आत्महत्या केली आहे। सातारा फलटण मधील महेश अनिल गावडे असं मयत तरुणाचं नाव आहे। वाळू वाहतूक करणाऱ्या भरधाव जाणाऱ्या डंपर चालकानं रस्त्याच्या बाजूला असलेला स्टॉल उडवल्याचा तेरसे बांबर्डे इथं हायवेवर हा प्रकार घडलाय। त्यानंतर हा डंपर बाजूच्या 5 ते 6 फूट गळणीत जाऊन कोसळला। कणकवली शहरातील नॅशनल हायवेवरील गांगो मंदिर सर्व्हिस रोडवर पुढे जात असलेल्या I10 कारला मागून एसटीनं जोरदार धडक दिली। त्यानंतर अपघातग्रस्त कार पुढे जात असलेल्या दुसऱ्या एसटीवर आदळून तिहेरी अपघात घडला। तहसील कार्यालयासमोर स्टॉल उभारण्यासाठी केलेली जागा निश्चिती अखेर वैभववाडी तहसील कार्यालयानं हटवली आहे। 2 दिवसांपूर्वी काही नागरिकांनी तहसील कार्यालयासमोर स्टॉलसाठी जागा अडवल्या होत्या। इन्सुली डोबाची शेळ तिलारी कॅनल बाजूला असणाऱ्या आंबा काजू बागायतीला महावितरणच्या पोलवर झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे आग लागून 1.5 ते 2 लाखांचं नुकसान झालंय। दापोली राष्ट्रवादीचे माजी आमदार संजय कदम यांना एसीबीनं 2 दिवसांपूर्वी नोटीस बजावली आहे। संजय कदम 5 मार्चला उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करणार आहेत। कोकण रेल्वे मार्गावर खेड तालुक्यातील कळंबणी ते दिवाणखवटी या स्थानकादरम्यान नवी दिल्लीकडे जाणाऱ्या मंगला एक्सप्रेसच्या इंजिनमध्ये बिघाड झाला, त्यामुळे रेल्वे मार्गावरील वाहतूक ठप्प झाली। पश्चिम उपनगरातील मालाड जामऋषी नगर वनजमिनीवरील असलेल्या झोपडपट्टीला भीषण आग लागली। या आगीत 14 वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाला। 15 सिलेंडरचा स्फोट झाला। उद्धव ठाकरे यांना ज्या प्रकारे मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं त्याचा बदला आपल्याला पोटनिवडणुकीत घ्यायचा आहे, असं विरोधी पक्षनेते अजित पवारांनी म्हटलंय। सेव्ह म्हादई फ्रंटतर्फे करण्यात आलेल्या आवाहनाला राज्यभरातून चांगला प्रतिसाद मिळाला। लोकांनी म्हादईच्या लढ्याला पाठिंबा दर्शवण्यासाठी घरोघरी कलश पूजनासह पणती दिवे मेणबत्त्या लावल्या। माजी गृहमंत्री अनिल देशमुख हे 2019च्या निवडणुकीपूर्वी भाजपात येण्यास आग्रही होते। भाजपा प्रवेशासाठी ते वारंवार आमच्याशी संपर्क साधत होते, असा खळबळजनक दावा मंत्री गिरीश महाजन यांनी केला। भाजपमधील नेते राष्ट्रवादी पक्षातील नेत्यांसारखे स्वार्थी नाहीत असा टोला उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी विरोधी पक्षनेते अजित पवार यांना लगावलाय। संपूर्ण देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कृत्रिम महागाई आणली आहे। त्यांच्या मित्रांचा फायदा होण्यासाठी सर्वसामान्यांना लुटण्याचं काम सुरू आहे, असा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलाय। 10वी-12वीची परीक्षा कॉपीमुक्त पार पडावी यासाठी बोर्डानं प्रश्नपत्रिका 10 मिनिटं अगोदर देणार नसल्याचं स्पष्ट केलंय। साईनगर शिर्डी मुंबई वंदे भारत सुपरफास्ट एक्सप्रेसमध्ये दुसऱ्या दिवशी तांत्रिक बिघाडामुळे घटना समोर आलेली आहे। घटनेमुळे वंदे भारत एक्सप्रेसचं दार उघडलं नाही। रुपाली चाकणकर यांना महिला आयोगाच्या अध्यक्षपदावरून हटवा अशी मागणी करुणा मुंडे यांनी लेखी पत्राद्वारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे। लोकसभा अध्यक्षांना नोटीस दिल्याशिवाय राहुल गांधींनी पंतप्रधानांवर निराधार आरोप केलेत। आरोपासंदर्भात पुरावे दिले नाहीत तर त्यांना लोकसभेचं सदस्यत्व गमवावं लागू शकतं, असं निशिकांत दुबे यांनी म्हटलंय। कडाक्याच्या थंडीनंतर कडक उन्हाळ्याच्या झळा सोसाव्या लागणार असल्याचे संकेत मिळत आहेत, कारण यंदाच्या उन्हाळ्यात भारतात एल निनोची परिस्थिती निर्माण होण्याची दाट शक्यता असल्याचा इशारा तज्ज्ञांनी दिलाय। भारताचा स्टार फलंदाज शुभमन गिल ICC प्लेयर ऑफ द मंथ ठरलाय। त्यानं भारताचा वेगवान गोलंदाज मोहम्मद सिराज आणि न्यूझीलंडच्या डेव्हन कॉनवेला मागे टाकत हा किताब आपल्या नावावर केला। भारतीय महिला संघाची उपकर्णधार स्मृती मानधनाला RCBनं 3.4 कोटींमध्ये विकत घेतलाय। जानेवारी 2023 मध्ये किरकोळ महागाईचा दर पुन्हा एकदा 6.5% पुढे गेलाय। जानेवारीमध्ये किरकोळ महागाई दर 6.52% नोंदवण्यात आलाय।
या बातमीपत्राचे प्रायोजक होते विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.